हाय फ्रेंड्स, कसे आहेत सगळे? मजेत ना? मी मोहिनी विजय निंबाळकर तुमचं आमच्या विजय स्वीट फॅमिली या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, आता काही दिवसांनी म्हणजे 2 आठवड्यानंतर दिवाळी येणार आहे. तर ह्या दिवाळीच्या काळामध्ये आपल्याला लक्ष्मी मातेची अतिउच्च कोटीची सेवा करायचा हा जो काळ आहे. कारण ह्या काळात जर तुम्ही लक्ष्मी मातेची जेवढी सेवा कराल ना, तेवढी लक्ष्मी माता प्रसन्न होते तुमच्यावरती, त्यांची कृपादृष्टी तुमच्यावरती राहते. तर आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितल्याप्रमाणे काही नियमाचं पालन करून आपल्याला मी तुम्हाला सांगणार आहे की कोणत्या दिवसापासून तुम्हाला लक्ष्मी मातेची सेवा करायची आहे आणि ती सेवा कशी नियमात राहून करायची आहे, सगळं काही मी तुम्हाला सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर तसं तुम्हाला ती सेवा करायची आहे आणि ती सेवा करून तुम्हाला काय लाभ झाला आहे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. तर चला मग सुरुवात करूया, जाणून घेऊया की ह्या कोणत्या काळामध्ये तुम्हाला लक्ष्मी आईची सेवा करायची आणि ती कशी करायची ते. आता जो सोमवार येणार आहे 17 तारीख, त्या 17 तारखेपासून ते येणाऱ्या 24 तारखेपर्यंत तुम्हाला लक्ष्मी मातेची सेवा करायची आहे. ह्या दिवसामध्ये 17 ते 24 पर्यंत. तर तुम्हाला काय करायचं आहे, आता मी तुम्हाला काही नियम सांगणार आहे. हे ते नियम पाळून तुम्हाला करायचं आहे, कारण हे आपल्या गुरुमाऊलींनी सांगितलं आहे. तर काय करायचं आहे तुम्हाला, तुमचा जो प्रवेशद्वार आहे म्हणजे आपल्या घराच्या उंबरठ्याच्या बाहेर दोन्ही बाजूला लक्ष्मी मातेची आणि आपल्या गोमाता जी आपली आहे गाईच्या पावलांची तुम्हाला तिथे रांगोळी काढायची आहे. आपल्या केंद्रात जर गेला तर तिथे तुम्हाला संच भेटतो, जर नाही भेटला तर बाहेर सुद्धा तुम्हाला मार्केटमध्ये भेटेल, या तुम्ही ऑनलाईन सुद्धा मागू शकता. तर उंबरठ्याच्या बाहेर तुम्हाला दोन्ही बाजूला लक्ष्मी मातेची आणि आपल्या गाईच्या पावलांची तुम्हाला रांगोळी काढायची आहे. आणि त्याच्यावरती रोज 17 तारखेपासून ते 24 तारखेपर्यंत किंवा त्याच्यानंतर तरीसुद्धा चालेल, तुम्ही रोज रांगोळी काढा. कारण ज्या घरात रांगोळी असते त्या घरात लक्ष्मी माता वास करते. कारण लक्ष्मी मातेला स्वच्छता आवडते, दरवाजात रांगोळी आवडते, ज्या घरात सुगंध पसरतो त्या गोष्टी अशा खूप काही आवडतात. तर मी आज तुम्हाला सांगणार आहे. पहिलं झालं तर ही रांगोळी काढायची आहे. दुसरं, तुम्हाला रोज तुपाचा दिवा लावायचा आहे. 17 तारखेपासून ते 24 तारखेपर्यंत रोज दिवा लावायचा आहे, तुपाचा धूप लावायचा आहे आणि घरामध्ये पूर्ण गोमूत्र शिंपडून घ्यायचं आहे. आता अभिषेकाबद्दल मी सांगणार आहे तुम्हाला की तुम्हाला काय करायचं आहे. आपला जो कुलदेवतेचा टाक आहे त्या टाकावरती एक वेळा नाही तर 16 वेळा तुम्हाला श्रीसूक्त बोलून अभिषेक घ्यायचा आहे. आणि आपले जे स्वामी महाराज आहे, स्वामी महाराजांच्या मूर्तीवर किंवा फोटोवरती सुद्धा तुम्हाला 1 वेळा किंवा 16 वेळा श्रीसूक्त किंवा पुरुष सूक्त बोलून तुम्हाला त्याचा अभिषेक घ्यायचा आहे. आणि आपल्या स्वामी महाराजांच्या मूर्तीला तुम्हाला अत्तर लावायचं आहे. जर तुमच्याकडे मूर्ती नसेल तर तुम्ही फोटोला सुद्धा तो अत्तर लावू शकता. आता काय करायचं आहे, तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. तर ते कधी करायचं, 17 तारखेला म्हणजे सोमवारी करायचं आहे तुम्हाला. तर जो तुमचा कुलदेवतेचा टाक आहे त्या टाकाला ताम्हणामध्ये ठेवायचं आहे. 5 बोटांनी तुम्हाला मंत्र म्हणत त्याच्यावरती कुंकुमार्चन करायचं आहे. 108 वेळा मंत्र म्हणायचं आणि कुंकुमार्चन करायचं आहे. आणि तेच कुंकू त्यानंतर तुमच्या कपाळाला लावायचं आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, भारित रक्षा म्हणून करायची आहे. त्याच्यामध्ये काय करायचं आहे, येत्या सोमवारपासून म्हणजे 17 तारखेपासून ते 24 तारखेपर्यंत तुम्हाला जे यज्ञ केलेल्याची जी विभूती असते ती विभूती हातात घ्यायची आहे. आणि त्याच्यामध्ये पिवळी जी मोहरी येते ती पिवळी मोहरी त्याच्यात टाकायची आहे.
11 वेळा तुम्हाला कालभैरवाष्टक बोलायचं आहे ते हातामध्ये घेऊन, आणि 1 वेळा किंवा 11 वेळा वल्गासुक्त बोलायचं आहे. आणि ती विभूती आणि ती जी मोहरी आहे ती तुम्हाला पूर्ण घरामध्ये चौफेर, म्हणजे तुम्ही जिथून स्टार्ट करता ते तिथून फिरत तुमच्या पूर्ण रूममध्ये ती मोहरी टाकायची आहे. जेणेकरून त्याने काय होतं, त्याने तुमचं घराला वर्षभर रक्षा करते ती विभूती आणि ती मोहरी. दुसरं आहे कमळगठ्ठा, जो लक्ष्मी मातेला सर्वात प्रिय आहे. आपण कमळ तर वाहू शकत नाही, जसे की आपले गुरुमाऊली बोलतात, ज्यांना शक्य आहे ते रोज वाहू शकतात, ज्यांना शक्य नाही म्हणून त्यांच्यासाठी कमळगठ्ठ्याची माळ केली आहे. ती कमळगठ्ठ्या माळ जे मणी आहे त्यांची मी सेवा सांगणार आहे तुम्हाला. तर तुम्हाला काय करायचं आहे, 2 मणी घ्यायचे आहेत कमळगठ्ठ्याचे. रोज तुम्हाला 2 मणी घ्यायचे आहेत. त्याच्यावरती 16 वेळा सोंडशी मंत्र म्हणायचा आहे. 1 माळ आपली स्वामी महाराजांची जपायची आहे, 1 माळ कमलात्मक मंत्राची जपायची आहे. आणि तो जो मणी आहे ते 2 मणी रोज जे तुम्ही जपाल ते एका डब्बीमध्ये भरून तुम्हाला साईडमध्ये ठेवून द्यायची आहेत. ही अशी तुम्हाला रोज सेवा करायची 8 दिवस सलग. 17 तारखेपासून ते 8 दिवसापर्यंत 16 मण्यांची ही सेवा असते. तर रोजचे 2 तर 8 दिवसामध्ये 16 मणी होतात. तर ही तुम्हाला सेवा ती करायची आहे. आता मी तुम्हाला सांगणार आहे यज्ञ हवन कसं करायचं. जसं की शेवटच्या दिवशी अमावास्येच्या दिवशी नेहमीप्रमाणे 2 मणींची सेवा झाल्यानंतर, जी कमळगठ्ठ्याच्या 2 मणींची सेवा झाली त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एका लोखंडी पाटावरती यज्ञकुंड प्रज्वलित करायची आहे. तिथे अग्नी प्रज्वलित झाल्यानंतर 11 वेळा तुम्हाला आपल्या स्वामी महाराजांची माळ जपायची आहे. 24 वेळा तुम्हाला गायत्री मंत्र म्हणायचा आहे आणि 16 वेळा तुम्हाला 9 मंत्र म्हणायचा आहे. आणि हे बोलता बोलता तुम्हाला स्वाहा करायचं आहे. गाईच्या शुद्ध तूप वापरून तुम्हाला स्वाहा बोलायचं आहे. जेव्हा ही तुम्ही यज्ञ हवनची सेवा चालू कराल ना, तर ते 16 मणी आहेत तुम्हाला गाईच्या शुद्ध तुपामध्ये भिजत ठेवायचे आहे. त्या डब्बीमध्ये तुम्हाला शुद्ध तूप टाकायचं आहे, तोपर्यंत ते भिजत ठेवायचं आहे. जेव्हा तुमचे आता मी जे मंत्र सांगितले ते मंत्र झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जे तुम्ही 2 कमळगट्ट्याचे मणी भिजत ठेवले होते ते मणी तुम्हाला 16 वेळा तुम्हाला कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. कमलात्मक मंत्र म्हणल्यानंतर तुम्हाला 1 मणी अग्नीमध्ये टाकायचा आहे आणि स्वाहा बोलायचं. त्याने काय होतं, ही सेवा केल्याने तुमच्या घरामध्ये वर्षभर आर्थिक स्थिरता राहते आणि मनाला शांती आणि उन्नती भेटते. तर ही सेवा तुम्ही 17 तारखेपासून ते 24 तारखेपर्यंत नक्की करा आणि तुम्हाला काय फायदा झाला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल थँक्यू सो मच. आणि श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ.